नमस्कार, ब्राय किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत। आज आपण रव्याचे लाडू बनवणार आहोत, ते पण ओलं खोबरं घालून। लाडूची योग्य पद्धत सांगितली, त्यामुळे लाडू करायला पण खूप सोपे जातात। तसे पाकातले लाडू प्रत्येकाला जमत नाही असं वाटतं, पण काही नाही, अगदी सोपी पद्धत आहे। त्यामुळे तुम्ही सुद्धा करून बघा आणि व्हिडिओ ही पूर्णपणे बघा। आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या ब्राय किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। आता आपण रवा लाडू बनवण्यासाठी साहित्य पाहूयात काय काय लागतं ते। इथे मी साहित्य घेतले ते वाटीच्या मापानेच घेतलेलं आहे। 4 वाट्या रवा, 1 2 3 4। साखर घेतली, साखर सुद्धा वाटीच मधून घेतली। साखर मी 3.5 वाट्या घेतली, 1 2 3 आणि अर्धी अशी 3.5 वाट्या घेतली। आणि एक नारळ घेतला खाऊन, मध्यम आकाराचाच नारळ होता। आणि 1 वाटी तूप घेतलं, थोडेसे बेटाने आणि वेलची जी आपण हे पावडर करून घेणार आहोत। इथे मी ते तापलेल्या कढईमध्ये पातळ केलेलं तूप घेतलं 1 वाटीभर। आता त्याच्यामध्ये आपला हा रवा टाकायचा। हा रवा बारीक असल्यामुळे मी आधी भाजून घेतला नाही, डायरेक्ट तुपातच भाजणार आहे। गॅस बारीकच ठेवायचा, बारीक गॅसवर रवा छान भाजला जातो। असं सारखं हलवत राहायचा म्हणजे तो खाली लागत नाही। आणि हा लाडू करत असताना रवा सतत हलवायचा, त्यामुळे लाडू छान होतो आणि रवा करपत नाही। एक साधारण 5-6 मिनिटं हा परतत राहायचा असा मंद आचेवर। आता एक 5-6 मिनिटे झाले, त्याच्यामध्ये आता आपण खोबरं टाकूया आणि खोबरं टाकून पुन्हा एकदा 6-7 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं। असं हलवायचं, खोबरं एकजीव झालं पाहिजे, रव्यात असं मिक्स झालं पाहिजे की ते पांढरापणा खोबऱ्याचा दिसला नाही, एवढं छान भाजून घ्यायचं। आपल्याला भाजण्याची मेहनत इथे आहे, पण लाडू खूप छान लागतो। तोंडात घालता क्षणी विरघळतो, इतका छान लाडू होतो याचा। त्यामुळे छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचं। बघू शकता आपला रवा किती छान भाजून झाला, कलर पण बदलला, खोबरंसुद्धा आपल्या रव्यामध्ये दिसत नाही। साधारण रवा हा 10 ते 12 मिनिटं भाजायचा, जास्त वेळ लागत नाही भाजायला, बारीक असतो। आता लाडूला लागणारा पाक तयार करायला घेऊयात। एका भांड्यामध्ये मी साखर घेतली आणि याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी घेतलं। हे पाणी सुद्धा मी ह्याच रवा आणि साखर मापली त्याच वाटीने घेतलं पाणी सुद्धा मोजून। आता हे आपण सतत हलवत राहायचं साखर विरघळेपर्यंत। आता आपली साखर विरघळली, साधारण 5 ते 6 मिनिटं लागली साखर विरघळण्यासाठी। आणि बारीक गॅसवरती साखर करायचं म्हणजे करपत नाही आपली साखर, छान विरघळी बघू शकता। हा पाक जरी पातळ झाला तरी काहीच हरकत नाही, किंवा घट्ट झाला तरी काही हरकत नाही, पण आपण साधारण एकतारी पाक नक्की करायचा, कारण घट्ट पाक झाला की लाडू पण आपल्याला छान वळता येतात। आता मी तुम्हाला ह्या एका डिशमध्ये दाखवते पाक कसा व्हायला हवा, अशा पद्धतीने पाक करायचा। चिकटपणा पाकाला खूप आला पाहिजे, म्हणजे आपला एकतारी पाक झाला समजायचा। बघू शकता असा चिकट पाक झाला पाहिजे। आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा वेलची टाकायची। तुम्ही ड्रायफ्रूट आवडत असेल तुम्ही ड्रायफ्रूट पण टाकले तरी चालतील, काहीच हरकत नाही। आता हा पाक आपण ह्या भाजलेल्या रव्यामध्ये टाकायचा। आता हा पाक टाकायचा, खाली गॅस बंदच आहे, गॅस चालू नाहीये। गरम शेगडी असल्यामुळे मला ते उचलता आलं नाही, त्यामुळे मी त्याच्यातच डायरेक्ट पाक टाकला। आता हा पाक आपण सगळा रव्यामध्ये मिक्स करायचा, व्यवस्थित असं हलवून घ्यायचा। पाकन ते एकजीव गठोडे तयार झाले नाही पाहिजे, तसे छान हलवून घ्यायचं। आपल्याला थोडीशी मेहनत आहे या लाडूला, पण लाडू खूप छान लागतात। तुम्ही सतत करून बघाल, इतके छान लाडू लागतात आणि सगळे आवडीने खातील, अशा पद्धतीचे लाडूचं प्रमाण आहे। आणि हे आपण सतत थंड झाल्यावरती 2-3 वेळा असं हलवत राहायचं। एक साधारण 2 ते 3 तास लागतात पाक मिळायला। जरी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा लाडू वळले तरी ह्याच्यात चालू शकतात, काहीच प्रॉब्लेम होत नाही। हे रव्याचं आणि पाकाचं मिश्रण जरी तुम्हाला पातळ वाटत असलं तर ते थंड झाल्यावरती घट्ट होतं, लाडू वळण्यासारखं असं होतं। आणि जेवढा असा पाकात रवा मुरेल तेवढे लाडू गोड आणि छान लागतात। असं व्यवस्थित एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे काय होईल आपलं सगळं व्यवस्थित हलवलं की लाडू पण वळताना त्रास होणार नाही, छान होतील लाडू। आता आपलं व्यवस्थित हलवून झालं। आता हे 5 ते 6 तास बाजूला ठेवायचं मिश्रण। आता आपले थंड झाले, 5 ते 6 तास झाले मग जरी तुम्हाला लगे करता आलं नाही तर तुम्ही सकाळी लाडू केले संध्याकाळी वळण्यासाठी घेतले तरी चालू शकतील। आता आपण छान असं मिक्स करून घ्यायचं हाताने, जरा व्यवस्थित हलक्या हाताने करायचं, आपले जास्त जोर नाही लावायचा। आता आपलं मिश्रण हे किती पातळ होतं बघू शकता, आता कसं घट्ट झालंय। आता आपण हे मिश्रण मळून झालं, आता लाडू वळायला घेऊया। त्यासाठी मी ते छोटासा गोळा घेतला,
तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे लहान लाडू करू शकता। अशा पद्धतीने मी लाडू वळून घेतला। किती छान स्मूथ झाला लाडू बघू शकता। दिसायला पण किती छान दिसतोय आणि खायला तर त्याहून सुंदर लागेल। आता याला एक छानसा बेदाणा लावायचा। लावला तरी चालेल, नाही लावला तरी चालेल, कारण लाडू खूपच छान लागतात। त्याला ड्रायफ्रूटची सुद्धा गरज लागत नाही, इतके सुंदर लाडू लागतात हे। अशा पद्धतीने आपले लाडू वळून झाले। हे लाडू साधारण 25 ते 30 होतात ह्या आकाराचे केले तर। तुम्ही लहान मोठे केले त्याचं प्रमाण हे होऊ शकतं, पण आता हे 25 ते 30 लाडू सहज होतात। हे लाडू 15 दिवस छान राहू शकतात, पण 15 दिवसानंतर खोबऱ्यामुळे याची चव बदलू शकते, म्हणून आपण फ्रीजमध्ये ठेवायचं। चांगले 2-2.5 महिने छान लाडू टिकतात, खराब होत नाही, काही नाही। आणि फ्रीजमध्ये सुद्धा थंड लाडू खायला पण छान लागतात। तर अशा पद्धतीने हे सगळे लाडू वळून घ्यायचे। आता आपले सगळे लाडू वळून झाले, बघू शकता किती छान लाडू दिसतात, तर खायला किती छान लागत असतील। आता एक लाडू मी तुम्हाला डिशमध्ये फोडून दाखवते। बघा आपला किती स्मूथ लाडू पटकन तुटला जातो, किती छान लाडू झालाय। खोबरं घातले असं वाटणार सुद्धा नाही या लाडूमध्ये। अगदी पेढ्याला लाजवेल असा छान लाडू झाला आपला। तर कशी वाटली आपली रवा लाडू रेसिपी ती कमेंट करून नक्की सांगा। तुम्ही सुद्धा करून बघा, कसे झाले ते कमेंट करून सांगा। आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। आणि आपल्या प्राय किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। आणि अशीच रेसिपी घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।